नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अड्डा 24/7 मराठीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. वेलकम ऑल ऑफ यू. अड्डा 24/7 मराठीच्या वतीने वेगवेगळ्या पद्धतीच्या करंट अफेअरच्या अपडेट मीच तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. रोज सकाळी 7 वाजता आपलं सेशन असतं, पण त्याचबरोबर या अशा महत्त्वाच्या ज्या अपडेट्स आहेत त्या मीच तुमच्यापर्यंत पोहोचवतो. परिपूर्ण पद्धतीने अचूक माहिती पोहोचवणं हा माझा उद्देश आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मिसगाईड करण्याचा कुठेही उद्देश नसतो, वेळ वाया घालवण्याचा तो उद्देश अजिबात नसतो. तर आता बघा, निपा व्हायरस आता धोक्याची एक सूचना आलेली आहे. एक प्रकारे वादळ घोंगावत आहे असं म्हणता येईल आपल्याला. अर्थात तो धोका तितका मोठ्या प्रमाणावर आहे की नाही हे पुढे सिद्ध होईल, पण धोकादायक आहे. याचं जे वादळ घोंगावत आहे निपा व्हायरसचं, केरळपासून सुरुवात झालेली आहे आणि थोड्याशा याला कटू आठवणी पण आहेत, कारण 2019 जे कोविडचा प्रादुर्भाव सुद्धा तो केरळपासून झाला होता. त्यामुळे निपा व्हायरसच्या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी बघूयात. का निपा व्हायरस धोकादायक आहे याच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत. हा निपा व्हायरस, याचं संक्रमण ज्याला आपण म्हणतो, ते संक्रमण कसं होतं, या सगळ्या गोष्टी आपण आत्ताच्या या सेशनमध्ये जाणून घेऊयात. पण सेशनला सुरू करण्याच्या पूर्वी आपलं जे सेशन आहे विद्यार्थी मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, केरळमध्ये भरपूर केसेस आढळलेल्या आहेत या निपाच्या. आता इथे तुम्हाला उजवीकडे जे चित्र दिसतंय याचा संबंध आहे का निपाशी? येस आहे, ऑब्व्हियसली. काय संबंध आहे निपाचा ते आपण बघूयात. सर्वप्रथम हा जो रोग आहे हा रोग बॅट, जी वटवागुळं जी आहेत त्यांच्यापासून याचा प्रादुर्भाव होतोय. वटवागुळांपासून याचा प्रादुर्भाव होतोय विद्यार्थी मित्रांनो. तर कसा प्रादुर्भाव होतोय ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर त्या गोष्टी तर आपण समजून घेऊयातच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे का हा झुनॉटिक व्हायरस प्रकारातला विषाणू आहे. झुनॉटिक व्हायरस म्हणजे काय? तर प्राण्यांपासून, जे चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय, प्राण्यांपासून माणसाकडे याचं संक्रमण होऊ शकतं. म्हणून म्हटलं मी तुम्हाला धोकादायक आहे. तर बघा, सर्वप्रथम जे आहे या रोगाचे वाहक, ज्याला आपण म्हणतो नैसर्गिक नॅचरल होस्ट, ज्याला आपण म्हणतो, पहिला अटॅक हा होणार आहे बॅट्स, म्हणजे वटवागुळांवर, फ्रूट बॅट्स ज्याला आपण म्हणतो, यांच्यावर हा अटॅक होऊ शकतो. आणि इथून प्राणी आणि मनुष्य हे दोघंही अडचणीमध्ये येऊ शकतात. कसं काय? तर एकतर ही वटवागळांचा जो अधिवास असतो, हा वटवागळांचा अधिवास प्रामुख्याने झाडावर असतो, तर त्यांच्या संपर्कामध्ये जी काही फळं येतील त्या फळांचं सेवन जर मानवाने केलं तर निश्चित पद्धतीने आपला जो मनुष्य प्राणी आहे तो या रोगाचं संक्रमण होण्याच्या स्थितीमध्ये येतो. म्हणजे वटवागुळांच्या थ्रू याचं संक्रमण होऊ शकतं. एकतर वटवागुळांनी ज्या ज्या नैसर्गिक वस्तूनं स्पर्श केला, जसं आता तुम्हाला सांगितलं फळांचं. दुसरा एक महत्त्वपूर्ण गोष्ट आहे ती म्हणजे वटवागुळांच्या बाकीच्या गोष्टीतून, म्हणजे वटवागुळांच्या लघवीतून किंवा अन्य गोष्टीतून प्रादुर्भाव जर जमिनीमध्ये झाला आणि जमिनीवरचे जे काही प्राणी आहेत, तर सगळ्यात जास्त धोका हा डुकरापासून आहे. डुक्कर म्हणा किंवा अन्य जे प्राणी आहेत जे माणसाळलेले आहेत, डुकराचा इथे आपण उल्लेख का केला? तर याच्या आधीच्या केसेस डुकरांमधून माणसाकडे संक्रामक पद्धतीने होत्या. मात्र डुक्कर वगैरे हे जे प्राणी आहेत ते माणसाच्या संपर्कामध्ये येतात. तर या डुकरांना या वटवागळाच्या माध्यमातून, म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलं वटवागळांच्या मलमूत्र विसर्जनातून, त्याचा प्रादुर्भाव मातीमध्ये होऊ शकतो. आणि ते मग हे जे डुक्कर वगैरे प्राणी आहेत ते एकदा या निपा व्हायरसनी अफेक्टेड झाले, संक्रमित झाले, की माणसाशी त्यांचा संपर्क आला की माणूस, आणि मग ते चक्र सुरू होतं की माणसाकडून माणसाकडे पण त्याचं संक्रमण होऊ शकतं. म्हणजे दोन प्रकारमध्ये, प्राणी प्राण्याकडून माणूस आणि माणसाकडून माणूस, म्हणजेच काय होईल याचं, हा रोग संसर्गजन्य आहे. क्लिअर कट, संसर्ग याचा वेगाने होऊ शकतो. पहिला संसर्ग तुम्हाला सांगितला मी की झुनॉटिक व्हायरस आहे, प्राण्यांकडून माणसाकडे संक्रमण होतं आणि हे धोकादायक असतं. प्राण्यांकडून जेव्हा माणसाकडे संक्रमण होतं, प्राण्यांकडून माणसाकडे जेव्हा संक्रमण होतं तेव्हा त्याचा धोका हा जास्त होऊ शकतो. ते ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. तर हा एक भाग आहे. ओके, तर हे धोकादायक आहे
वटवाघूळ हे नैसर्गिक याचे एक होस्ट आहेत, नॅचरल होस्ट आहेत, वाघ आहेत. तर आता बघा, मी आता तुम्हाला हे सांगून झालंय झुनोटिक व्हायरस प्रकारामधला आहे. निपा व्हायरस एन्सिफॅलिटीस या वर्गातील विषाणूमुळे हा होतो. याचं प्राण्यांकडून मानवाकडे संक्रमण होऊ शकतं. संक्रमित वटवाघुळं म्हणजे वटवाघुळं जर एफेक्टेड झाली की मग त्यांच्या माध्यमातून दूषित अन्न, जसं मी तुम्हाला सांगितलं फळ्याचं उदाहरण, याद्वारे माणसाकडे संक्रमण होईल आणि माणसाकडून माणसाकडे, म्हणजे एक प्रकारे प्राणी आणि मनुष्य असे दोनही या रोगाने संक्रमित होऊ शकतात, जे की अतिशय धोकादायक आहे. तर अशा पद्धतीने हा निपा व्हायरस आहे. निपा व्हायरस एन्सिफॅलिटीस वर्गामधला आहे, झुनोटिक आहे. आणि याची याआधीच्या केसेस पहिल्यांदा मलेशिया आणि सिंगापूरमध्ये 1998 आढळलेल्या होत्या. मलेशिया आणि सिंगापूरमध्ये या केसेस आढळलेल्या होत्या. आणि मी जसं तुम्हाला म्हटलं, डुक्कर प्रामुख्याने डुकराकडून मनुष्याकडे, म्हणजे सर्वप्रथम वटवाघुळं, मग डुक्कर आणि मग मनुष्य, अशी चेन आढळून आली होती तेव्हासुद्धा. आणि आपल्याला एक हिस्ट्री आहे केरळची, 2018 कोझिकोडेला, 2019 सुद्धा केरळमध्ये या निपा व्हायरसचा, कोविडच्या जस्ट आधी या निपा व्हायरसचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला आढळून आलेला होता 2019-2018. म्हणजे हिस्ट्री आपली स्ट्रॉंग आहे या निपा व्हायरसची. आणि म्हणून 2021 नंतर 2 वर्षांनी हे जेव्हा निपा व्हायरसचे भरपूर केसेस केरळमध्ये आढळतात, तेव्हा केरळ सरकारने ॲक्शन मोडमध्ये येण्याचं कारण हेच आहे. आता याची लक्षणं काय आहेत या रोगाची, तर ही सर्वसाधारण लक्षणं आहेत. बघा, ताप जे नॉर्मल आहे, डोकं जडवणं, डोकेदुखी, आणि सगळ्यात वाईट केस होऊ शकते कोमा. माणूस कोम्यामध्ये जाऊ शकतो, बेशुद्ध होऊ शकतो. आणि आता कोविडवर सुद्धा लस निघाली होती, पण अजून तरी या निपावर लस उपलब्ध नाही. म्हणून हा निपा व्हायरस जो करायला गेला, माणसाळलेले प्राणी आहेत, त्यांच्या माध्यमातून माणसाकडे संक्रमण होऊ शकतं. इथे आपण कुठल्याही प्रकारचं असं एक हे म्हणू शकत नाही की नाही याच्याकडून होणार नाही. कुत्रा म्हणा, मांजर म्हणा, वटवाघळ म्हणा, यांच्याकडून संक्रमण होऊ शकतं. माणसाचा संपर्क त्यांच्याशी येतो. वटवाघळ झाडावर असतात प्रामुख्याने, त्यांच्या माध्यमातून फळांमध्ये त्याचं संक्रमण होऊ शकतं, ती फळं आपण खाऊ शकतो. म्हणून हा व्हायरस धोकादायक आहे. केरळमध्ये केसेस आढळलेले आहेत आणि केरळ सरकार आता ॲक्शन मूडमध्ये आलेलं आहे, तर आपल्याला सुद्धा त्याची काळजी घेणं आवश्यक आहे. जे आपण कोविडच्या काळामध्ये जे काही नियम पाळले, ते मास्क असेल किंवा अन्य गोष्टी, जेणेकरून आपल्याला आता याच्यावर लस उपलब्ध नाही, त्यामुळे आपल्याला काय करता येईल, याचा प्रादुर्भाव होणार नाही. माणसापर्यंत तर येणारच आहे तो, पण माणसाकडून माणसाकडे याचं संक्रमण होणार नाही. माणसाकडे तर तो येणारच आहे, कारण प्राण्यांकडून होणारच आहे. उपाय काय आहे, फक्त माणसातून माणसाकडे संक्रमण व्हायला नको. आणि त्यासाठी ज्या काही सूचना इंडियन मेडिकल काउन्सिल म्हणा, आरोग्य मंत्रालय देईल, तज्ज्ञ देतील, त्या पाळणं हे अत्यंत जरुरीचं आहे. केरळपर्यंत संकट आलेलं आहे. कदाचित हे संकट आत्ता आपल्याला वाटत नाही, दूरही होऊ शकेल, पण आपल्याला काळजी घेण्याची गरज आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आत्तापासूनच थोडं प्रिकॉशन घेत चला, एवढंच मी या निमित्ताने सांगेन, ठीक आहे. तर अड्डा 24/7 मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सेशनला लाईक करा, विद्यार्थी मित्रांसोबत शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. चला तर थांबूया या ठिकाणी. धन्यवाद.